तर आमच्या ज्या ताई होत्या, माझ्या ज्या गुरु होत्या, त्यांनी आईला बोलवलं आणि आईला सांगितलं की हिला कुठेही खेळायला पाठवू नका. माझी आई मला बसने घेऊन जायची. आमचा खूप फनी प्रवास असायचा, कारण का बसमध्ये किडबॅक तर लोक खूपच आरडाओरडा करायचे. तर बाबांनी एकदा बघितलं आणि मला विचारलं की तू काय करतेस. मी म्हणलं मला झहीर खान सारखं पळायचं. तर ते म्हणले पण तो नंतर जाऊन बॉलिंग पण टाकतो. तो 23-24चा असं टार्गेट आहे. मी जसं आता म्हणलं की कन्सिस्टंटली मला चांगलं करायचंय, मला कन्सिस्टंटली महाराष्ट्राला जिंकवून द्यायचंय, हा एक गोल आहे. तर मी त्यांना सगळ्यांना एक उत्तर देऊ इच्छिते की जोपर्यंत मला वाटेल आणि जोपर्यंत माझी बॉडी साथ देते तोपर्यंत मी 100% काय 200% क्रिकेट खेळत राहील. नमस्कार मंडळी, सीसीबीकेच्या विशेष भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणखीन आज माझ्या बरोबर एक विशेष पाहुणी आलेली आहे. ती तुम्हाला नुकतीच ऋतुराज गायकवाडची बायको म्हणून जरी माहिती असली तरी मी आज गप्पा मारणार आहे उत्कर्षा पवारची, जी आहे महाराष्ट्राची क्रिकेटर. उत्कर्षा, स्वागत आहे तुझं. कॉफी, क्रिकेट आणि बरच काही. हाय, थँक्यू थँक्यू. येस, आज आपण गप्पा मारणार आहोत सीसीबीके सोबत. तर सुरुवात येस करूयात. येस येस. मला सांग, तुझ्या क्रिकेट प्रवासाची सुरुवात कुठून झाली? की कसं वाटलं क्रिकेट खेळावंसं, कसं वाटलं? माझे बाबा क्रिकेट खेळायचे. ते एक समर कॅम्प होता, तिकडे शिकवायला जायचे. घराजवळच होतं आणि मी होते अराउंड 6 or 7 years ओल्ड. आणि तेव्हापासनं ते मला ग्राउंडवर घेऊन जायचंय, का तर सकाळी उठायला व्हायचं की तू बाबा उठ, घरी नको बसू हा. वगैरे. पण ते उठवून घेऊन जायचे आणि मग हळूहळू मीही म्हणजे असं नेक्स्ट इयर समर कॅम्पच्या वेळेस मीही वाट बघायची की कधी मला जाता येते. कारण का क्रिकेट खेळताना जी मजा यायची, मुलांना हरवून किंवा मग त्यांच्या बरोबर खेळून, ती एक वेगळीच मजा होती. त्यामुळे तसं मी क्रिकेट खेळायला सुरुवात केलं. माझ्या पॅरेंट्सने सगळं करून बघितलं, मला स्विमिंग मध्ये घालून बघितलं, मला बॅडमिंटन खेळवून बघितलं, मला सगळे इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स खेळून बघितले. मग त्यांनी मला फुटबॉल खेळायला लावलं. पण मी एक दिवशी घरी गेले आणि मी असं म्हणले की नाही, मला फक्त क्रिकेटच खेळायचंय. मग ते म्हणले की ठीक आहे, आपण तुला प्रोफेशनल क्रिकेटमध्ये आपण ट्राय करू. म्हणजे तू थोडे दिवस जा प्रॅक्टिसला, बघू कसं वाटतंय. कारण की मी लहानपणी खूप नाजूक होते, म्हणजे मी दर 15 दिवसांनी आजारी पडायचे. त्याच्यामुळे सगळ्यांना इतकी काळजी होती की बाबा जर बॉल लागला तर काय होईल, किंवा मग जरा काही तुटलं बिटलं तर काय होईल. पण मला खूप क्रिकेट आवडत गेलं आणि आता तो एक माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा भाग आहे क्रिकेट म्हणजे आता. त्यामुळे द प्रवास खूपच मोठा होता तो, म्हणजे लहानपणापासून ते आतापर्यंतचा. म्हणजे तू फक्त क्रिकेटच खेळायचीस का बाकी इतरही काही करून झालं, की डान्स, गाणं, अजून काही सगळं केलंस? मी मी कथ्थक शिकलीये प्रोफेशनली. 4 वर्ष मी कथ्थक केलंय. आणि आमचे म्हणजे मी कथ्थक वीक मधनं 3 दिवस असायचं कथ्थक आमचं. सो 3 दिवस मी जायचे तिकडे आणि आमची स्पोर्ट्स कॉम्पिटिशन चालू होती, इंटर स्कूल स्पोर्ट्स कॉम्पिटिशन चालू होते. ऍथलेटिक्स आणि ते असतात ना, 5वी पर्यंत सगळे हम्म. ते चालू होते. आणि मी पडले होते तर मला इथे खरचटलं होतं. तर एक दिवस मी तसंच गेले प्रॅक्टिसला डान्सच्या. तर आमच्या ज्या ताई होत्या, माझ्या ज्या गुरु होत्या, हम्म. त्यांनी आईला बोलवलं आणि आईला सांगितलं की हिला कुठेही खेळायला पाठवू नका. हिच्यातला नाजूकपणा जाईल, ही जर अजून खेळत राहिली किंवा असंच पडत वगैरे राहिली तर. मी त्याच्या दुसऱ्या दिवशीपासनं डान्स नाही करायचा असं सांगितलं. कारण का मी खेळू शकत नाही, हे ऐकून मला असं झालं की असं कसं काय होईल. मी एकतर खरंय. डान्स करू म्हणजे मी खेळण्यासोबत डान्स केला असता. पण एक चूज करता नाही आलं आलं म्हणजे मला ऑब्व्हियसली मी क्रिकेट चूज केलं किंवा मी खेळणं चूज केलं. सो तेव्हापासून डान्स थोडस मागे राहिलं, पण मला अजूनही डान्स करायला खूप आवडतं. अजून म्हणजे तू अजूनही वेळ मिळेल त्यावेळी ती हे जोपासली आहेस हॉबी. हो. आणखीन हे सगळं सुरू कुठे झालं, म्हणजे तू कुठे राहतेस किंवा कुठे सुरू झालं, किंवा तुझे पहिले कोच कोण होते? सो माझे पहिले कोच माझे बाबाच होते ॲज साइड. हम्म. कारण मी
6 वर्षाची होते तेव्हापासून मी खेळायला जायचे आणि त्यांचा क्लबच होता आणि ते इन्व्हिटेशन मध्ये पण म्हणजे त्यांनी एक नंतर क्लब पण चालू केला जो महाराष्ट्रात इन्व्हिटेशनच्या मॅचेस होतात त्याच्यात तो पण क्लब होता. सो मी त्यांच्यासोबतच प्रॅक्टिस करायचे. तेच माझे गुरु होते आणि मी राहायचे मी शाळेत असताना पहिले बिबवेवाडीमध्ये राहायचे. मग तिकडनं आणि प्रॅक्टिस आणि शाळा खूप लांब पडायला लागली म्हणून आम्ही शाळेच्या मागे सहकार नगरला तिकडे शिफ्ट झालो. मग तिकडे 10वी होईपर्यंत राहिलो. मग परत बिबवेवाडीला शिफ्ट झालो. सो असं ते आहे. कारण का मला बिबवेवाडीवरून लॉ कॉलेजला जायला सो माझ्या बाबांचा क्लब लॉ कॉलेजला प्रॅक्टिस करायचा. आणि माझे बाबा डिरेक्टली बँक मधनं तिकडे जायचे सो मला पिकअप करता यायचं नाही. माझी आई मला बसने घेऊन जायची. आमचा खूप फनी प्रवास असायचा कारण का बसमध्ये किडबॅक तर लोक खूपच आरडाओरडा करायचे. हा. सो मी 2 बस बदलून जायचे. बिबवेवाडी टू डेक्कन, डेक्कन टू लॉ कॉलेज. कधी कधी डेक्कन टू लॉ कॉलेज बस नाही मिळाली तर आम्ही दोघी चालत. हो, कारण तिकडे बस त्यामुळे नाहीच असं आहेत जवळपास. नाहीच आहेत जवळपास कारण का तिथल्या तिथे कोण बस येणार. सो एक्झॅक्टली. मग मग येताना खूप कष्ट आम्हाला येताना पडायचे कारण का संध्याकाळची वेळ असायची 7:30-8 सगळे घरी जायला निघायचे. ट्रॅफिक असायचं. मला इतकी भूक लागलेली असायची मी नेहमी कटकट करायचे आईला की आई तू रिक्षाने घेऊन जा. पण नाही आम्हाला बसनेच प्रवास. त्यामुळे आम्ही येतानाही बसनेच यायचो. तर ते खूपच आम्हाला हेक्टिक पडायला लागलं. त्याच्यामुळे मग आम्ही शिंदे हायस्कूलला शिफ्ट झालो. मग तिकडे सहकार नगरला शिफ्ट झालो. तिकडे शिंदे हायस्कूल मागेच होतं. तो तिकडे अनवर शेख सर आणि संतोष जेदे सर हे सगळे शिकवायचे. सो मग मी सकाळी अनवर शेख सरांकडे प्रॅक्टिसला जायचे आणि संध्याकाळी संतोष जेदे सरांचं तिकडे नेट होतं. तर मग मी तिकडे प्रॅक्टिसला जायचे. सो मला ते खूपच कन्व्हिनियंट पडायला लागलं. आणि मग हळूहळू मग मी महाराष्ट्राला सिलेक्ट झाले अंडर 19ला. आणि मग आता असं चालूच आहे मग तेव्हापासनं. म्हणजे लोकांना सुरुवातीला बॅटिंग करायला खूप आवडते, पण तू बॉलिंगकडे कशी काय वळलीस? कारण का मला लहानपणापासूनच असं होतं की मला जोरात तेव्हा लहानपणी काय स्पिन वगैरे कळायचं नाही. तेव्हा फक्त हे होतं की तेव्हा मी खूप झहीर खानला बघायचे. आता तो उलट्या हाताने टाकतो म्हणजे लेफ्टी डाव्या येतो हाताने. ऑब्व्हियसली. पण मला मला टाकता यायचं नाही त्याच्यामुळे मी जोरात पळत यायचे आणि मला एकच होतं की मला जोरातच टाकायचंय. जेवढं जोरात पळत यायचं तेवढं जोरात टाकायचं एवढाच एम होता लहानपणापासून आणि ते मला आवडायचं. कारण का असं एक क्रेज होतं. तर मग मी आमच्या सोसायटीमध्ये एक छोटं ग्राउंड होतं मी तिकडे प्रॅक्टिस करत बसायचे. तर बाबांनी एकदा बघितलं आणि मला विचारलं की तू काय करतेस. मी म्हटलं मला झहीर खान सारखं पळायचंय. तर ते म्हणले पण तो नंतर जाऊन बॉलिंग पण टाकतो. मी म्हटलं हो मग मला तेच करायचंय. मग तेव्हापासून ते म्हणले की ठीक आहे आपण तुला फास्ट बॉलिंगच्या कोच कडे घेऊन जाऊ म्हणून ते अनवर शेख सरांकडे घेऊन गेले. आणि अनवर शेख सरांनी जे काही बेसिक्स करून घेतले माझ्याकडनं म्हणजे ते मला ऑलमोस्ट म्हणजे गेल्या गेल्या ऑलमोस्ट 1-1.5 तास तर मला फक्त पहिले बेसिक्स करायला लावायचे आणि मग ते मला नेटमध्ये बॉलिंग टाकायला लावायचे. त्याच्यामुळे मला इतका फायदा झाला त्या गोष्टींचा. आणि आणखीन तू म्हटलीस तसं की हे बेसिक्स पक्के झालेत. आता महाराष्ट्राकडनं तू खेळतेस, आता कोणाकडे तू जातेस का अजूनही त्यांच्याकडेच तू जातेस कोचिंगला? तो त्यांच्याकडे जायला खूप लांब पडायचं कारण का त्यांचं शिफ्ट झालंय. त्याच्यामुळे माझ्या घराच्या मागे शकील शेख म्हणून आहे त्यांचं नेट आहे. तो मी तिकडे प्रॅक्टिस करते आता. आणि आता मी तिकडेच प्रॅक्टिस करते अजून पण. पण तिकडे रणजी ट्रॉफी खेळणारी मुलं येतात सो त्यांना बॉलिंग टाकून एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो. त्यांच्याकडनं पण खूप काही शिकायला मिळतं. त्याच्यामुळे हळूहळू स्किल्स ब्रशअप करायचा प्रयत्न करते. आणखीन मी जी काही रिसर्च केलाय त्यावरून तू गेले 2 वर्ष बॅटिंगकडे विशेष लक्ष दिलंयस. तर तो शिफ्ट कधी झाला की कुठे वाटलं की आपण एक ऑलराऊंडरच्या रोलमध्ये पण कामगिरी करू शकतो? तो एक WPL म्हणून एक हे होते आपल्या इकडे टुर्नामेंट पुनीत बालन सर घ्यायचे पहिले. तो त्या टुर्नामेंटमध्ये एक वर्ष होतं जिकडे मी खूप चांगली बॅटिंग केली होती. आणि तेव्हापासून मला असं जाणवलं की मी बॅटिंगही करू शकते आणि चांगली करू शकते नुसती करू शकत नाही. आणि त्याच्यानंतर मग मी असा विचार केला की बॅटिंगची प्रॅक्टिस केली पाहिजे कारण का तोपर्यंत मी ऍज सच बॅटिंगची प्रॅक्टिस कधीच केली नव्हती.
पण तेव्हापासून मी बॅटिंगची प्रॅक्टिस करायला लागले आणि त्याचा मला आता फायदा होतोय कुठे ना कुठेतरी. आणखीन तुझ्या महाराष्ट्र डेब्यू बद्दल सांग ना. सो माझा महाराष्ट्राचा अंडर 19चा डेब्यू झाला मुंबईमध्ये. सौराष्ट्र अगेन्स्ट मॅच होती. आणि ती मॅच थोडीशी डिले झाली कारण का पाऊस पडत होता. सो 25 ओव्हरची झाली आणि त्या मॅच मध्ये आम्ही टॉस जिंकून बॉलिंग घेतली ऑब्व्हियसली, कारण का विकेट थोडं डॅम्प होतं. तर त्या मॅच मध्ये मला म्हणजे माझा डेब्यू डेब्यू मॅच होती माझी आणि मी नवीन बॉल टाकत होते आणि मला दुसऱ्याच बॉलला कॉटन बॉल मिळाला. तर आई आई आलेली माझी मॅच बघायला. सो अंडर 19 पासून आतापर्यंत आईनी माझा एकही मॅच बघायला असं कंटाळा केला नाहीये किंवा काय, कारण का वन डे मॅचेस आहेत त्यामुळे थोडंफार असं थकायला होतं बघताना ऑब्व्हियसली. पण ती सगळीकडे यायची आणि त्या मॅचला ती होती आणि तसा माझा डेब्यू झाला. सो ते एक वेगळंच होतं. मी रिसर्च करत होतो, आणखीन दिसलं की तू एक फायफर जो घेतलायस, 7 रन मध्ये 5 विकेट्स, तर ते काय फिलिंग आहे की पहिला फायफर घेणं, ते फिलिंग काय आहे? ते एक खूप वेगळं फिलिंग आहे आणि स्टेट लेवलला येऊन असं काहीतरी एक वेगळं माइलस्टोन गाठणं हे खूप एका बॉलरच्या ह्याच्यात फायफर म्हणजे अ, खूपच इम्पॉर्टंट माइलस्टोन आहे. आणि असं वाटत असतं की प्रत्येक मॅचला मिळावं, पण आपण जशी बॉलिंग टाकतो जसं हे करतो, कधी कधी असं होतं की इट इज क्रिकेट, कधी कधी असं होतं आपण चांगली बॉलिंग टाकून पण आपल्याला एकही विकेट मिळत नाही आणि आपण जेव्हा ऍव्हरेज टाकत असतो तेव्हा आपल्याला मिळतात विकेट. पण त्या दिवशी असं झालं की मी चांगली टाकत होते आणि मला विकेटही मिळत होते. आणि समोरून श्रद्धा पोखरकर टाकत होती. तिने पण उत्तम बॉलिंग टाकली, त्याच्यामुळे आमची बॉलिंग पार्टनरशिप चांगली झाल्यामुळे आम्हाला त्या मॅच मध्ये कुठे ना कुठेतरी फायदा झाला. तू डेब्यू केल्यानंतर ते आत्तापर्यंत उत्कर्ष ऍज अ क्रिकेटर तू स्वतःमध्ये काय बदल बघितलास, आणखीन कुठे इम्प्रूव्ह झालीस आणि कुठे आणखीन इम्प्रूव्ह करीन असं तुला वाटतं? सो बेसिकली आतापर्यंत डेब्यू झाल्यापासून आतापर्यंत मला असं वाटतंय की मी बॅटिंग मध्ये खूप इम्प्रूव्ह झालीये. त्याच्यानंतर मी थोडंसं गेम रिडिंग मध्ये इम्प्रूव्ह झालीये. पण अजून इम्प्रुव्हमेंटला खूप स्कोप आहे. मी अजून चांगला गेम रीड करू शकते. मी अजून चांगली बॅटिंग करू शकते आणि कन्सिस्टंटली करू शकते. त्याच्यानंतर मी कन्सिस्टंटली नवीन बॉल आणि डेप्थ ह्या दोन्ही ऍस्पेक्ट मध्ये चांगलं करू शकते. सो आता ह्याच्या पुढे हाच प्रयत्न राहील की मी कन्सिस्टंटली कसं चांगलं करत राहील. हा एक आहे, गोल आहे नेक्स्ट सीझनचा असं म्हणूयात आपण. म्हणजे महाराष्ट्राचे काय मुलांचे प्रोबेबल्स अनाऊन्स झालेले आहेत, अजून वुमेन्सचे व्हायचे आहेत, पण दोन येस. हजार तेवीस 24 सालचं तुझं टार्गेट काय आहे आणि या पुढचं तुझं करिअरचं गोल काय आहे? तो 23-24चा असं टार्गेट आहे. मी जसं आता म्हणलं की कन्सिस्टंटली मला चांगलं करायचंय, मला कन्सिस्टंटली महाराष्ट्राला जिंकवून द्यायचंय, हा एक गोल आहे. पुढच्या रिझल्ट कडे मी लक्ष देत नाहीये, कारण का आता जर मी प्रोसेस एन्जॉय नाही केली आणि नुसतं रिझल्टचा विचार करत राहिले तर मग ते कधीच होणार नाही. सो मी आता विचार करते की एकच गोल आहे की प्रोसेस कशी एन्जॉय करायची, एकच गोल आहे की महाराष्ट्राला मॅचेस कशा जिंकवून द्यायच्या. तो मी त्याच्याकडेच लक्ष देईन असं आणखीन आहे. पण महाराष्ट्राबद्दल बोलतोच आहोत, तर महाराष्ट्र टीम मधले तुझे मेट्स कोण आहेत, तुझ्या मैत्रिणी कोण आहेत की ज्यांच्याशी तुझं चांगलं जमतं? सगळेच चांगले आहेत, पण तसं बघायला गेलं तर आम्ही चौघी गेले 13 वर्ष एकत्र आहोत. मी, देविका वैद्य, तेजल हसबनेस आणि मुक्ता वगैरे. तर आम्ही चौघी एकमेकींना 13 वर्ष झाले ओळखतो, कारण का मी जेव्हा डेब्यू केला अंडर 19चा तेव्हा देविका आणि मुक्ता होते आणि त्याच्या पुढच्या सीझनला तेजल आली. तर हो, आम्ही ऑन ऑन अँड ऑफ द फील्ड आम्ही खूप चांगले फ्रेंड्स आहोत आणि आम्ही असं भेटत असतो कायम. आता उत्कर्ष म्हटली देविका तिची खूप चांगली मैत्रीण आहे. देविकाचा आपण सीसीबीके वरती इंटरव्ह्यू केलाच आहे, तोही तुम्ही नक्की बघा. मला तुला पुढचं हे विचारायचंय, रोहित पवारांनी अनाऊन्स केलंय की यंदा काय 3 एक्झिबिशन मॅचेस होत्या, पण पावसाने काही त्या झाल्या नाहीत. पण पुढच्या वर्षी महिलांचा एमपीएल होणार आहे
आणि त्या दृष्टीने तू किती उत्सुक आहेस आणि त्याबद्दल तुझा काय मत? हे जे रोहित पवार सरांनी इनिशिएटिव्ह घेतला आहे ते खूपच चांगलं आहे टुवर्ड्स महाराष्ट्राचं वरचढ जी चालू होईल आता असं मला वाटतंय. त्याच्यात त्यांनी खूप चांगला विचार करून केलाय, कारण इतके दिवस कोणाला काही प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. इतके दिवस जेवढे सेटअप मध्ये लोक होते त्यांनाच चान्सेस मिळत होते, पण आता जे सेटअप मध्ये नाहीयेत त्यांना असा एक प्लॅटफॉर्म मिळतोय जिकडे ते प्रूव्ह करू शकतील स्वतःला. आणि मला असं वाटतंय की स्टँडर्ड अजून वाढू शकतं आपलं महाराष्ट्राचं. लोकल मॅचेस म्हणा किंवा मग लोकल प्लेयर्स म्हणा, खूप चांगलं मुलींमध्ये खूप चांगलं टॅलेंट आहे आणि मुलींमध्ये पुण्यात पण खूप क्लब्ज आहेत आणि पुण्याच्या बाहेरही खूप क्लब्ज आहेत. पुण्यात क्लब असणं खूप नॉर्मल आहे, कारण का खूप लोक मुली खेळतायत. पण पुण्याच्या बाहेरही खूप क्लब्ज आहेत आणि त्यांच्याकडेही खूप टॅलेंट आहे. तर त्यांनाही आता एक खूप मोठा प्लॅटफॉर्म मिळणार आहे आणि मॅचेस खूप चांगल्या होतील. आणि खूप एक्साइटेड आहे की पुढच्या वर्षीचं वुमेन्स एमपीएल कसं होईल हे बघायला. वुमेन्स एमपीएल आहेच आहे, पण WPL जे आहे वुमेन्स प्रीमियर लीग, त्या दृष्टीने तुझी काय तयारी चालू आहे? आता T20 म्हणलं तर ऑलराऊंडर्सचा खूप मोठा रोल आहे आणि त्याच्याच ह्याच्यात मी बॅटिंगही इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करतेय. तो प्रॅक्टिस चालू आहे, बघू आपण. आता टीम वेस्ट इंडिज मध्ये आहे, तूही वेस्ट इंडिज मध्ये आहेस. सोशल मीडियावरती खूप फोटो आले की टीम गॅरी सोबर्सना भेटली, ब्रायन लाराला भेटली. तुला मिळाला त्यांना भेटायचा चान्स? मला असा चान्स वगैरे मिळालेला नाहीये भेटायचा, पण जर चान्स मिळाला तर नक्की. तुझं आता जरी तू वेस्ट इंडिज मध्ये असलीस तरी फिटनेस रेजिम तू तिथे कसं चालू ठेवलंस, म्हणजे तिथलं तुझं ऍज अ क्रिकेटर रुटीन काय आहे? तो ऍज अ क्रिकेटर मला इकडे खूप गोष्टी शिकायला पण मिळतात आणि मी म्हणजे मला स्वतःला खूप टाइम मिळतोय, कारण मला एवढा टाइम पुण्यात राहून मिळूच शकणार नव्हता. म्हणजे मी दिवसातनं 2 सेशन्स करू शकते. मी असं पुण्यात राहून 2 सेशन्स नाही करू शकणार. पण इकडे मला 2 सेशन्स करायला मिळतात, प्लस मला थोडं योगा करायला मिळतंय, मग मला स्वतःकडे लक्ष द्यायला मिळतंय, मग मला जे हॉबीज आहेत ते हे करायला मिळतात. सो असं आहे, दिवसभर असं जातं. आता म्हणजे महाराष्ट्र कोचिंग सेटअपच आहेच आहे किंवा वेस्ट झोनचा सेटअप आहे, पण इथे अख्खा इंडियन टीमचा सेटअप तुझ्या सोबतीला आहे. म्हणजे काय, राहुल द्रविड म्हणा, पारस मामरे जे बॉलिंग कोच आहेत, रोहित आहे, विराट आहे, त्यांचं म्हणजे आपल्या साध्या मराठीत ज्याला आपण म्हणतो ना, पिकिंग समवन्स ब्रेन आउट, त्यांच्याशी कोणाशी क्रिकेटची गप्पा मारल्यास तू? ऍक्च्युली आम्हाला वेळ असा मिळालेला नाहीये, पण मला असं वाटतंय वन डेच्या वेळेस मिळेल तेव्हा मला बोलता येईल त्यांच्याशी. आता कसं आहे, पर्सनल स्पेस पण इन्व्हेट नाही करू शकत आपण कोणाची. आणि टेस्ट मॅच असल्यामुळे सकाळी जाऊन आत्ता संध्याकाळी येऊन मग त्यांचं त्यांचं, सो कोणी जास्त बाहेर पडत नाहीये. त्याच्यामुळे असं चान्स मिळालेला नाही अजूनपर्यंत, पण मिळाला तर ऑब्व्हियसली खूपसे प्रश्न आहेत ते मी विचारेन त्यांना. शक्यतो असं होतं की म्हणजे आपल्या आधीच्या पिढीपर्यंत असं होतं की लग्न झाल्यानंतर मुलींकडे हा प्रश्न विचारला जातो की आता तुमच्या करिअरचं काय. पण मला ह्याची 100% खात्री आहे की ऋतुराज 100% सपोर्टिव्ह आहे. तुझा येस. याकडे बघायचा दृष्टिकोन काय? जसं तू आता म्हणलास की आधीच्या जनरेशन पर्यंत विचारत होते, तर मी तुला थोडंसं करेक्ट करीन. हा? आधीच्या जनरेशन पर्यंत नाही, ते अजूनही विचारतात की आता तुझं लग्न झालंय तर तुझ्या करिअरचं काय. म्हणजे नॉट ओनली घरचे, पण बाहेरचे जास्त विचार. घरचे तर खूपच सपोर्टिव्ह आहेत, त्याच्या घरचे सपोर्टिव्ह आहेत, माझ्या घरचे सपोर्टिव्ह आहेत. पण प्रश्न इकडे बाहेरच्यांचा येतोय. इतके मला प्रश्न विचारले गेलेत की तू तुझं क्रिकेट कंटिन्यू करणार आहेस का, मग तुझ्या क्रिकेटचं काय. तर मी त्यांना सगळ्यांना एक उत्तर देऊ इच्छिते की जोपर्यंत मला वाटेल आणि जोपर्यंत माझी बॉडी साथ देते तोपर्यंत मी 100% काय 200% क्रिकेट खेळत राहीन. कारण का माझ्या आयुष्यातनं जर क्रिकेट बाहेर काढलं तर तसं काही राहतच नाही. म्हणजे क्रिकेट इज क्रिकेटच्या अराउंडच आयुष्य रिव्हॉल्व्ह होतं असं मी म्हणेन. त्यामुळे ऑप्शन असं नाहीये क्रिकेट खेळायचं, कारण का चांगलं वाटतं, रात्री व्यवस्थित झोप लागते. काहीतरी केलंय असं वाटतं. नाही, क्रिकेट नाही खेळलं तर झोपणं अवघड आहे असं मला वाटतं. क्रिकेटमध्ये तसं बघायला गेलं तर
क्रिकेटर कपल्स खूप कमी आहेत. आता मिचेल स्टार्क जो आहे ऑस्ट्रेलियाचा, तो असं म्हटला की त्याला जुनं कपाट आवरताना एका किटबॅग मध्ये 3 बॅट मिळाल्या अलिसा हेलीच्या. एक तो म्हटला ही एक मला आवडली, मी ही ठेवणार. तसं ऋतुराजच्या किट मधली कुठली गोष्ट तुला ढापायची आहे? मला ऑब्व्हियसली बॅटच घ्यायची आहे, कारण का आता इतक्या वर्षात मला कधी ती बॅट मिळाली नाहीये. पण आता होपफुली मलाही कपाट साफ करताना एखादी बॅट मिळेलच, तर मीही ठेवून घेईन. आणखीन ऋतुराजनी सीसीबीकेवर तो जेव्हा आला होता त्यावेळी त्याच्या एम एस धोनी बद्दलच्या पहिल्या भेटीच्या आठवणी सांगितल्या होत्या. त्यावेळी त्याचा हात फ्रॅक्चर झाला होता आणि धोनीने येऊन त्याची विचारपूस केली होती. तू धोनीला भेटलीस, तुझा धोनीला भेटायचा अनुभव काय? त्यांचा ऑराच वेगळा आहे. त्यांना असं भैया किंवा असं काही म्हणूच शकत नाही. माझ्या तोंडून त्यांच्यासाठी सरच निघतं आणि मी त्यांना सरच म्हणते. तर ते ते इतके नॉर्मल वागतात सगळ्यांशी. ते इतके डाऊन टू अर्थ आहेत, म्हणजे असं वाटतच नाही की एवढा मोठा माणूस आहे आपल्यामध्ये. ऑब्व्हियसली त्यांचा ऑरा खूप वेगळा आहे. म्हणजे असं ते म्हणजे त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर खूप खूप चांगला आहे. तर मग ते असं वातावरण नेहमी लाईट ठेवायचा प्रयत्न करतात. आणि मी त्यांना भेटले, म्हणजे मी त्यांना ऑब्व्हियसली इतके दिवस असं नॉर्मली भेटत होते. पण मी मेन त्यांना फायनल झाल्यानंतर भेटले आणि तेव्हा ते इतके, म्हणजे मी म्हणले तसं त्यांचा सेन्स ऑफ ह्युमरच खूप वेगळा आहे. सो त्यांनी असं फॅमिली सारखं सांभाळून घेतलं सगळ्यांना, सीएसके मधल्या लोकांना. आणि मलाही तिकडे जाऊन असं फॅमिली असल्यासारखं वाटलं. म्हणजे घरापासून इतके दिवस लांब होता तोही किंवा मीही, पण असं वाटलं कुठेच नाही की घरापासून लांब आहे. असं वाटलं की घरच्यांबरोबरच आहोत. त्याच्यामुळे ते त्यांनी मेंटेन करून ठेवलंय असं मी म्हणेन. खूप आता मला तुझ्या साठी असलेले प्रश्न माझे संपलेले आहेत. पण हा, तुझा क्रिकेटिंग आयडॉल तुम्हाला सांगितलाच आहेस, झहीर खान. त्याखेरीज आणखीन कोण तुझा फेवरेट क्रिकेटर आहे? ऋतुराज उत्तर देणं अलाउड नाहीये. नाही, जॅक कॅलिस मी म्हणेन. सुपर. थँक्यू सो मच तुझा थँक्यू. वेळ दिल्याबद्दल. ओके. थँक्यू सो मच मला बोलवल्याबद्दल. तर मंडळी, आत्ता मात्र आम्ही थांबतो आहोत. तुम्हाला आमचा हा एपिसोड कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. कुठे कळवाल तर आमच्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता, सोशल मीडिया हँडल्सवर कमेंट करू शकता. तसंच तुम्हाला एपिसोड आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडच्या लिंक सगळीकडे फिरवा. उत्कर्ष आणि देविकाचं नाव घेतले, देविका बरोबर केलेला आपण एपिसोड, त्याची लिंक आम्ही खालती डिस्क्रिप्शन मध्येही देऊच. तर आत्ता आम्ही थांबतो. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा, पाहत राहा. धन्यवाद.